शिवडावचा धबधबा आहे हा. या पूल एकदम खतरनाक आहे, एकदम खालून धडधड धडधड होता. काय विषय. सो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत असा. अजूनपर्यंत ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केला नसतं तर पटकन सबस्क्राईब जाऊन करा. तर आज आम्ही जातो कणकवलीच्या धबधब्यावर. अजून 2 मित्र आहेत माझे, बंटी आणि संजय दा. 2 वर्षापासून ठरलेला जायचं तर आता आम्ही एकदाचा बाबा फायनल झाला. तर आम्ही आता निघतो. आता मी जाईन तिकडे, येतील गाडी घेऊन ते, तर आम्ही तिकडून मग जाऊ. तर आम्ही फुल एन्जॉय करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फुल, आणि लाईक वगैरे शेअर वगैरे करा. निकल चुके हैं अभी. बघा पडत बिडत होय मेले अबू. ही कसा हलता बघ, असा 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 होता पूर्ण हलता पूल. ही अवस्था आहे आमच्या. ही अवस्था बघा. कुठला पूल आहे, खायचा पूल आहे रे या? राटिवड्याचा नाही रे, या राटिवड्याचा छोटा पूल बघा. या बघा सगळा हलता, गदा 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 हलता. नदीचे नाव काय हो सांगा, काय आहे पुलाचे? पुलाचे नाव पूल. या पूल एकदम खतरनाक आहे, एकदम खालून धडधड धडधड होता. टोल नाका वगैरे पोलीस वगैरे नसते, कसे काही घाबरली टिबल सीट होत ना, त्यामुळे त्याच्याकडे विचारपूस चालू आहे त्यांची. सोहम अँड पार्थ येतात. अचानक फिक्स झाला त्यांचा यावचा. म्हणजे काल मी त्यांना बोललेलो, पण बोलले शाळेत जाऊचा असा तसा काय स्पर्धा आहे शाळेत. मग आता अचानक मी फोन केलं होतं, बोललं येतो आम्ही. तर म्हटलं दुसरी गाडी घेऊन निघा तुम्ही. आता येतात ते, अजून तर दिसणच नाही. 80 येतात का 50 येतात शे, ते दिसत हो नाही. ते काय कळतं की नाही तुमका? कपडे घालून खडे चाललास, कपडे करीत राहुले. किती वेळ फोन करतो आम्ही. पंपर किती लाईन होती, पंपर लाईन होती, आणि आम्ही इलो हळू नाही इलो, सरसराव निलो. सरसराव निलं, एवढा स्पीड यायची गरज हा. म्हणते ती गाडी घे, तू खय का त्याचा लोक देत. तुम्ही त्याच्यावर बसा, आम्ही ह्याच्यावर बसतो. गॉगल बिगल हे गॉगल आणलं, बरा केलं. गॉगल भेटलो बाबा एकदा तुला. ये देखो ये देखो रोड देखो. अरे काय चढला नाही काय रे, चढला नाही हा, चढाव चढला नाही. कुठामता गाडी. बारिश आ चुकी है अभी, अब सब लोग भीग जाएंगे. कोट दोनच असत, दोनच आणलास ना. भिजाचाच आहे, भिजायचं आहे आता. मला पाऊस येतच आहे. अचकानी कणकवली एसटी भेटली आमका. पण करून बघ असा रे. अरे खूप भारी टाकी फुला बनते, पुरा वर इला. काटो काय दाखवता तुम्हाला गाडी येतो पुरा. अरे पुरा दबाक दबाक. आता पारते ना, आता जरा हलवला किती वर इला पाहिजे. पेट्रोल लागलं पूर्ण वर इला. तो पहिला नाही होता असा. छत्री बांधलं आता. कपडे पण आणून नाही आमचे. कपडे मेले आणायचे तुम्ही असे काय धबधब्यावर काय असं फिरायला जायचं की काय? फिरायला म्हणजे काय फॅशन काय नाव जायचं आपले. पार्सन मरण ट्रॅक घातले ना. चला नवरदेव रेडी आहेत, कोट बीट घालून. काय माहिती नाही होय, पहिल्यांदा इलो काय. चलो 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 चलो, बारिश गई. कोट घातला झाली, पाऊस गेलो. अजून 8 किलोमीटर. चला चला. इधर से नीचे जाने का है. इकडे ऊपर खोई गेलो काय माहिती, खाली जायचं. रेती नाही भरून रेती भरू आणलं की काय आमका. टाकी
खड्ड्यात आणून आणून कमरेचा मजाक झाला. काय ते खडी भरू खडी कसली हा बघा कत्तरला खडीची फॅक्टरीचा वाटतं. खडी भरून घेता काय रे आमका मेले टेम्पो तरी सांगू का होतं मुन्ना तू भरलं असं बाहेरच्या बाहेर. ए जंगलात नेता येबू ए काय विषय आईला काय एक मिनिट बघा हे थांबा तू. त्यांका काहीतरी घेऊन जाशील. आमका फोन करा रे फोन करा आम्ही हे टेम्पो आणतो तो खडी तरी भरतो. खडी तरी भरतो वाय त्याकाच माहिती नाही रोड. तुझा मोबाईल काढ. OnePlus मध्ये आपण फोटो काढूया. ह्याच्यासाठी हा मोबाईल आपण ब्लॉग बनवायसाठी ठेवूया. खडी गावता खडी बिडी कोणाक भरूची असतात डायरेक्ट टेम्पो लावायचो उसपूक घ्यायची गब गबाव. हय जाऊचा की हकडे जाऊचा इसमें हम लोग कन्फ्यूज है अभी. मेन माणूस आला तर रस्ता माहिती नाही काय जाऊ काय करू. आणि संजयचा धबधबा दाखवता. धबधबा चुकलो होतोपर्यंत 5 वर्षावेळा धबधबा दाखवतो. या काय चल चल सुरत हे पण डिपॉझिट माका ते बुलबुल गाडीची भीती वाटतं. आता गाडी उडवली हळूहळू घे हळूहळू घे. हा काय तर बो हे मस्त पैकी रोड बो. पाय लावलो चिखलात कोण पाय घालतं? लावते तू लावू नको. घे तू घे हळूहळू घे. आराम से लो गाईच. एवढ्या वरचा धबधबो करता हा? धबधब्यावर नेतो बारको असलो आईला काय नाही एकान उतरा सोम उतर जरा चलत जात तू. काय मेला तुमची डेअरिंग काय रोड अरे एक ऐसी ड्राइविंग देखो ये बंटी की ड्राइविंग देखो ये फुल हार्ड. रस्तो झाडा जंगलात फिरा गेल्यावर की अरे वा पुढे काय दिसत नाही हा. मला गाडी रुपता बुतू कडे सुन घे गाडी फिरता वाटी. या बहिणी का चिक्क लावून ठेवले देव मळणी घातलेली त्याच्यात. आमचा दादा आम्हाला नेतो आहे बघूया आता कुठे नेतो. दादा कुठे नेतोय बघूया. 5 वर्ष धबधबो दाखवता तू चुकलो आता चुकलो ना केदो हातो बघूया आधी सांगता ना मोठो हा केदो धबधबो हातोच बघूया वाटता. हा हे रोड अरे काय तबू पुन्हा येणे नाही एकदा धबधबो बंद झालो. काय पाणी ना खाया धबधबो अरे धबधबो खाया ह्यो धबधबो हा खय मेल्यावर आणला सूत्र. हे खोळ्याने हकडे झाला खाली आता खाली रकडे नाही तकडे हा का बँटा तुझं नाही ना फोटो काढू भरलं स्टोरेज अचानक. इकडे खालचं पाणी खालचं भारी आहे पाणी. ए ते नाव बरं आहे तुमच्या बोला. दिस इज अ धबधबा. हे धबधबा तो धबधबा हे छोटो धबधबा मिनी धबधबा नाही दाबो किती खोल आहे सगळे म्हटलं दिसता बघ. हय धबधबा नाही दुसरीकडे या चला. तडेसून नाही जाऊचा तडेसून जाऊचा. शर्ट बदो काढतले शर्ट उघडे नसलेलं धबो इकडे या. खाली कसं उतरतो डायरेक्ट उडी मारायची.